बुलेटिन मध्ये एक महत्त्वाची बातमी येते. मानखुर्द घाटकोपर लिंक रोड बंद या ठिकाणी बंदची हाक देण्यात आलेली आहे. हा लिंक रोड जो आहे तो बंद असल्याचं कळतंय. वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. घाटकोपरकडे येणारी वाहतूक जी आहे ती थांबवण्यात आली आहे. कारण मानखुर्दच्या मंडाळे परिसरात आपण पाहतोय गेल्या कित्येक तासांपासून भीषण आग जी आहे ती धगधगत आहे. आणि याच आगीच्या पार्श्वभूमीवरती मानखुर्द घाटकोपर लिंक रोड जो आहे तो बंद करण्यात आलाय. घाटकोपरकडे येणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. तर अग्निशमन दलाचे जवान जे आहेत तीही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आणि हेच आग विझवण्याचं कार्य करत असताना अग्निशमन दलाचा एक जवान जखमी झाल्याचीही माहिती कळतीये. या जवानावर सध्या शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर ही आग विझवण्यासाठी घटनास्थळी अग्निशमन दलाच्या तब्बल 24 गाड्या दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रणाचे आटोकाट प्रयत्न जे आहेत ते शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या कित्येक तासांपासून ही आग जी आहे ती धगधगत आहे. आणि या आगीच्या पार्श्वभूमीवरती मानखुर्द घाटकोपर लिंक रोड बंद करण्यात आला असून घाटकोपरकडे येणारी वाहतूक जी आहे ती थांबवण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईकरांनो ही बातमी अत्यंत महत्त्वाची या घडीची. कारण जे जे प्रवासी घाटकोपरच्या दिशेने जाणार असतील त्यांचा निश्चितच खोळंबा होऊ शकतो. कारण घाटकोपरकडे येणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. ही दृश्य आपण पाहतो या भयानक आगीची. गेल्या कित्येक तासांपासून अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. खरं तर अनेक झोपड्या आजूबाजूला आहेत, अनेक घरं आहेत, दाटीवाटीचा हा परिसर आहे. आणि त्यामुळे या आगीमुळे, या भीषण आगीमुळे अनेकांना खरं तर याचं नुकसान होऊ शकतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती ही आग पसरू नये यासाठी गेल्या कित्येक तासांपासून प्रयत्न सुरू आहेत. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. सागर, माफ करा, मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मनोज, काय अपडेट या घडीचे? मानखुर्द मंडाळ या ठिकाणी जे स्क्रॅप गोडाऊन होते त्याला जी आग लागली होती, जवळपास आता 4 तास झालेले आहे. अग्निशामक दल हे आग विझवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांना बहुतांश या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेले असं म्हणता येईल. कारण की ही आग जी पसरत होती तिच्यावर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. परंतु ही आग जी आहे ती आहे आता त्या ठिकाणीच आहे, त्यामुळे आगीवर थोडं नियंत्रण सुद्धा मिळवण्यात आलेलं आहे. हवा होती त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही हवा सगळीकडे आग जी आहे ती पसरण्याची शक्यता होते. परंतु आता हवेचा प्रमाण सुद्धा कमी झाल्यामुळे हवा सुद्धा कमी आहे. यात हा जो घाटकोपर मानखुर्द लिंक रोड आहे हा लिंक रोड नेहमीच गर्दीचा असतो, वाहतूक प्रचंड प्रमाणात असते. परंतु अग्निशामक दलाला या ठिकाणी येण्यासाठी म्हणून हा वाहतुकीसाठी जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. वाहतूक वळवण्यात आलेली आहे. घाटकोपर वरून जी नवी मुंबईकडे जाणारी वाहतूक होती घाटकोपर मानखुर्द लिंक रोड वरून, ती तिकडनं न जातात ऐरोली वरून आणि मुंबईत येणारी जी वाहतूक होती ती चेंबूर या ठिकाणावरून वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जे अग्निशामक बंब येण्यासाठी जो वेळ लागत होता तो आता या ठिकाणी जवळपास 30 ते 40 अग्निशामक बंब आलेले आहेत. आणि हे आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. याच्यामध्ये वाहतूक पोलिसांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबर जे अग्निशामक दल आहे ते शर्थीचे प्रयत्न करत आहेत. परंतु या दरम्यान मात्र एक अधिकारी आहे, तो अधिकारी ही आग विझवत असताना त्याला थोडासा पायाला इजा झालेली आहे. त्याला शताब्दी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलेला आहे. ही आग जी आहे गेल्या 5 तासापासून सुरूच आहे आणि अजून पुढचे काही तास जाणार आहेत. कारण या ठिकाणी जे केमिकलचे बंब आहेत त्याचबरोबर लाकडी सामानाचे काही गोदाम आहेत, भंगार सामानाचे गोदाम आहेत, त्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात भडकलेली होती. अजूनही हवेमध्ये आकाशामध्ये धुराचे लोट कायम दिसत असले तरी एकंदरीतच ही आग जी पसरण्याची भीती होती ती आता कमी झालेली आहे. त्यामुळे कुठली जीवित हानी आता होणार नाही अशी शक्यता आहे. कारण आगीवर बहुतांश नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते. अगदी मनोज, तूर्त धन्यवाद. आणि अशीच अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तर ही दृश्य आपण पाहतोय जसं की मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते. आणि त्यांनी सांगितलं तसं की बऱ्यापैकी काही अंशी या आगीवरती आत्ता नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. खरं तर ही भीती होती कारण आजूबाजूला आपण पाहतोय भंगार सामानाची गोदामं आहेत आणि त्यापैकी बऱ्यापैकी तिथली ही लाकडी सामान जे आहे ते मोठ्या प्रमाणात होतं त्या गोदामांमध्ये. आणि त्यामुळे ही भीती होती की मोठ्या प्रमाणात ही आग पसरू शकत होती. आणि त्या भीतीपोटी
तातडीने अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या प्रमाणात गाड्या त्या ठिकाणी दाखल झाल्या आणि त्वरित तत्परतेने या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी गेल्या काही तासांपासून अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना अखेर आता यश येताना बघायला मिळते, कारण बऱ्यापैकी या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले आणि हे सगळं आग विझवण्याचं शर्थीचं काम जोखमीचं काम करत असताना एक अग्निशमन दलाचा जवान जो आहे तो जखमी झालेला आहे, सध्या त्याच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। ही आगीची आणि ही धुराची आपण दृश्य पाहतोय, मोठी आग होती मानखुरच्या मंडळी परिसरात लागलेली ही भीषण आग, केमिकल गोडाऊनला ही आग लागलेली आहे आणि अग्निशमन दलाच्या गाड्यांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेत या आगीवरती 5 तासांपासून ही आग जी आहे ती विझवण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाकडून होतोय। बऱ्यापैकी या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे आणि सध्या आगीची अपडेट जी घटनास्थळावरून आमच्या प्रतिनिधींनी दिली त्यानुसार ही आग आणखीन आता भडकणार नाही असं आता सध्याची अपडेट आहे, त्यामुळे एक दिलासा देणारी बाब आपण म्हणू शकतो, कारण आगीचं रूप पाहता आगीचं स्वरूप पाहता आग इतकी भीषण होती आणि जितकी गोदामं आहेत आसपास ती पाहता खरं तर ही आग आणखीन भडकते की काय अशी भीती होती, मात्र जवानांच्या कार्याला सलाम द्यावा लागेल आणि निश्चितच अग्निशमन दलाचं काम हे नेहमीच जोखमीचं असतं, आपला जीव धोक्यात टाकून ते त्यांची जबाबदारी निभावत असतात आणि अशाच पद्धतीनं गेल्या 4-5 तासांपासून त्यांनी आग विझवण्याचं हे कार्य केलेलं आहे ज्यामध्ये एक अग्निशमन दलाचा जवान जखमी झाला आहे, पण आत्ता हाती जी माहिती येते त्यानुसार दिलासा हाच की बऱ्यापैकी काही अंशी या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे आणि आता यापुढे ही आग पसरणार नाही असं देखील कळतं आहे आणि अग्निशमन दलाच्या जवानांना आग विझवण्यासाठी सोयीचं पडावं आणखीन काही गाड्या अग्निशमन दलाच्या त्या ठिकाणी पोहोचल्या जाव्या यासाठी वाहतूक व्यवस्था देखील बदलण्यात आलेली आहे, घाटकोपरकडे जाणारी येणारी जी वाहतूक आहे ती थांबवण्यात आलेली आहे।